औरंगाबादमध्ये शिवसेना सरकारच्या विरोधामध्ये आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी प्रकरणी बँकेच्या मॅनेजरला जिल्हाप्रमुख अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने घेराव घातला. तसेच कर्जमाफीची रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आलाय. काल मान्य उद्धवजी ठाकरे साहेब दुष्काळाच्या निमित्तानं मराठवाडा दौऱ्यावर होते आणि बीड येथे बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील एका गावच्या शेतकऱ्याला प्रमाणपत्र दिलं सरकारने कर्जमाफीचं, परंतु एक रुपये कर्ज माफ झालं नाही. ही बाब या शेतकऱ्यांनी मान्य उद्धवजींच्या निदर्शनास आणून दिली आणि मान्य उद्धवजींनी भर सभेत या शेतकऱ्याला सर्व शेतकऱ्यांसमोर उभं केलं आणि ही कर्जमाफी फसवी असल्याचं सांगितलं. त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्याच्या सहकार मंत्र्यांनी एक खुलासा केला, त्याची प्रत माझ्यासोबत आहे. या मंत्र्यांनी असा खुलासा केला की या शेतकऱ्याच्या नावावर नोव्हेंबर 2018 मध्येच अमाऊंट टाकलेली आहे, परंतु या शेतकऱ्याचं डिटेल अकाउंट माझ्याकडं आहे डिसेंबर 2018 पर्यंतचं. 2014 जानेवारी 2014 पासून तर डिसेंबर 2018 पर्यंतचं याच्यामध्ये सरकारने स्टेट बँक ऑफ इंडियाने एक रुपयाही अमाऊंट कर्जमाफीच्या संदर्भात, हा सपशेल खोटा आहे, आम्ही पुराव्यासहित या बँकेलाही दाखवलेला आहे. नंतर या बाबीचा खुलासा मागण्यासाठी आम्ही बँकेकडे गेलो होतो. बँकेने काल सायंकाळी 5:30 वाजता या शेतकऱ्याचं अकाउंट पूर्णपणे बंद केलेलं आहे. एकीकडं सरकार जनधन योजनेसाठी पंतप्रधानांमार्फत खाते उघडा म्हणून गावगाव प्रचार करतं, एकीकडं एका शेतकऱ्याचं खातं स्टेट बँक ऑफ इंडिया बंद करतं का? तर या खात्याचे डिटेल्स बाहेर येऊ नये, बोभाटा होऊ नये आणि म्हणून या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. म्हणून शिवसेनेनं मान्य उद्धवजींच्या नेतृत्वाखाली ही काही मागण्या या बँकेसमोर ठेवल्या आहेत की नॅशनलाइज बँका, राष्ट्रीयकृत बँका सगळ्या माहिती लपवत आहेत. किती शेतकऱ्यांनी अर्ज भरले, किती शेतकऱ्यांचं ग्रीन लिस्टमध्ये नाव आहे, त्याची अमाऊंट किती आली, किती रिजेक्ट झाले, ही बाब कोणतीही नॅशनलाइज बँक स्पष्ट करत नाही. आणि म्हणून आज आम्ही सुरुवात केलेली आहे SBI पासून, कारण SBIच्याच खातेदार तो कालचा शेतकरी होता सोळंके. म्हणून SBIचा हा पूर्ण 8 जिल्ह्याचा ऑफिस मराठवाड्याचं आहे. आम्ही SBI पासून सुरुवात केली, सगळ्या बँकांना हा इशारा आहे. जर बँकांकडे सरकारने पैसा भरलेला असेल, 2-2 महिने करोडो अब्जावधी रुपये या बँका जर वापरत असेल आणि या काळात मानसिक त्रासामुळे शेतकरी जर आत्महत्येकडे वळत असेल आणि ही बँक अकाउंट क्लिअर न झाल्यामुळे या शेतकऱ्याला नवीन कोणतंही कर्ज मिळालं नसेल, तर मला असं वाटतं या सगळ्या गोष्टीला सरकार जबाबदार आहे. आणि